नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय भारत। मी तुमचा दोस्त अरुण पाटील तुमचं स्वागत करतो तुमच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे ANP नॉलेज गुरु। तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बजाज फायनान्सेस म्हणजेच RBL बँकेचे जे सुपर कार्ड आहे, तर त्याचे रिवॉर्ड पॉईंट्स कसे रिडीम करायचे, त्या रिवॉर्ड पॉईंट्समधून आपण कसे परचेस करायचे, किंवा त्याच्याकडून एखादी फ्लाईट बुकिंग कसे करायचे, किंवा ते जे पॉईंट्स आहेत तर त्याला रिडीम कसे करायचे, तर ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। तर चला व्हिडिओला सुरुवात करूया। गुगलवरती जाऊन तुम्हाला rblrewards.com सर्च करायचं आहे। सर्च केल्यानंतर तुम्हाला असा काही एक पेज ओपन होईल, त्याचा फ्रंट इंटरफेस असा असेल। तर याच्यामध्ये तुम्हाला वरती राईट हँड साईडला लॉग इनचं बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुमचा युजर आय डी आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे। लॉग इन केल्यानंतर असं एक सॅम्पल कार्ड तुम्हाला तिथे दिसेल। त्याच्यानंतर तुमचे जे अवेलेबल रिवॉर्ड्स पॉईंट आहेत ते तुम्हाला इथे राईट हँड साईडला दिसतील, तसे तुमचा कार्ड नंबर लेफ्ट हँड साईडला दिसेल पण तो पूर्ण दिसणार नाही। तर याच्यामध्ये तुम्हाला एक मी झूम करून दाखवतो, तर रिवॉर्ड पॉईंट रिडम्पशन फीज आहे ती 99 प्लस GST तुम्हाला प्रत्येक ज्यावेळेला तुम्ही रिडीम कराल तर त्यावेळेला तुम्हाला ती द्यावी लागते। त्याच्यानंतर तुम्ही किती पॉईंट्स अर्न केलेत हे तुम्हाला इथं झूम करून मी दाखवतो। व्ह्यू युअर पॉईंट्स याच्यामध्ये तुम्हाला पॉईंट दाखवतील। आता याच्यामध्ये माझे जेवढे पॉईंट्स होते ते मी यूज केलेले आहे त्यामुळे मला 0 दाखवत आहे। त्याच्यानंतर इथं तुम्हाला भरपूर असे ऑप्शन भेटतात की तुम्हाला ते पॉईंट्स कुठे यूज करायचं आहे, ट्रॅव्हलमध्ये यूज करायचं, तुम्हाला फ्लाईट बुकिंग करायची असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही यूज करू शकता। तसेच हे तुम्हाला इथं लोकेशन त्यांनी काय काय दिलेलं आहे, त्याचबरोबर तुम्हाला रिचार्ज करायचं असेल तर तुम्ही त्या पॉईंट्समधून रिचार्ज करू शकता। पण याच्यामध्ये मिनिमम तुम्हाला 1000 पॉईंट्स रिक्वायर आहेत रिडेम्पशनसाठी। तसेच जिओचे जे प्रीपेड कार्ड आहेत त्याचा रिचार्ज तुम्ही करू शकत नाही, हा त्यांचे एक जिओचे काय माहिती त्यांचा काय इश्यू आहे ते जिओसाठी देत नाहीत। त्याचप्रमाणे शॉपिंगमध्ये पण तुम्हाला भरपूर ऑप्शन आहेत, तर त्याच्यामध्ये ज्वेलरी वगैरे, तसेच मोबाईल, होम किचन अप्लायन्सेस, बुक्स वगैरे, वॉचेस, तर हे भरपूर असे ऑप्शन त्यांनी दिलेले आहेत की त्याच्यामध्ये तुम्ही हे पॉईंट्स रिडीम करू शकता। आता मी जे पॉईंट्स रिडीम केलेले आहेत, मी जे ते पॉईंट्स यूज करून एक परचेस केलेला आहे ते तुम्हाला दाखवतो। मी एक परफ्यूम घेतलेला आहे, तर माझे 4200 समथिंग काही जे पॉईंट्स होते ते मी रिडीम केले, तर त्याचा हा माझा ऑर्डर रेफरन्स नंबर होता तो मी तिथे टाकलेला ट्रॅक युअर ऑर्डर्समध्ये। आणि हा मी ॲडिडासचा परफ्यूम घेतलेला, तर त्याचं प्रोसेसिंगमध्ये आहे, तर त्याची माझे 4263 पॉईंट होते तर त्याचे मला 767 रुपये भेटले आणि त्या प्रोडक्टची किंमत होती 1000 रुपीज, तर वरचे 233 रुपये मी माझ्या क्रेडिट कार्डने पेमेंट केले। तर अशा प्रकारे तुम्ही जे RBL बँक असेल किंवा अदर बँकचे पण रिवॉर्ड्स पॉईंट असतील तर ते तुम्ही रिडीम करू शकता आणि परचेस करू शकता।